प्रकाशन उत्सव म्हणजे कौतुक आनंद अभिनंदन. दत्ताजी यांचे या पुस्तकाच्या सृजनाबद्दल अभिनंदन करीत मी त्यांना अभिव्यक्त होण्यासाठी निमंत्रित करते. दत्ताजी कन्नीरवा. मंचावर विराजमान झालेले सन्माननीय पाहुणे व मंचासमोर उपस्थित असलेले रसिकजन या सर्वांना संकलक तथा लेखक म्हणून माझा सर्वांना परिचय. माझे दुसरे पुस्तक म्हणून छोटे काही ऐतिहासिक पुस्तक प्रसिद्ध होत आहे. त्याचे नाव चिमूरची मोकाशेदार नैनाबाई. यापूर्वी जे पुस्तक कर्तृत्वशालिनी महाराणी आई या नावाने 1 मे 2016 रोजी बाबू आजी प्रकाशनतर्फे प्रसिद्ध झाले. या पुस्तकास वाचकांनी प्रतिसाद दिल्यामुळे सदर पुस्तक बाबू आयटम प्रकाशनतर्फे प्रसिद्ध होत आहे. यापूर्वी दुसऱ्या प्रकाशनातर्फे विदर्भातील अष्टविनायक चंद्रगुप्ती महाकाली अखिलेश्वर महात्म्य ही छोटी पुस्तके प्रसिद्ध झाली. ही पुस्तके आता छपाई बाह्य झालेली आहे. कर्तृत्वशालिनी महाराणी हिराई हे पुस्तक हस्तलिखित लिहून झाल्यावर बऱ्याच वर्षांनी प्रकाशित झाले, परंतु सदर पुस्तक मात्र 2 वर्षातच प्रसिद्ध होत आहे. यात मला आनंद होत आहे. या संदर्भातील प्रकट माहिती वाचून वाचनातून द्या. मैनाबाई ही शिवल असून चंद्रपूरच्या राजघराण्यातील होती. देवगडचा गोंडाचा भक्तबुलन याचा मोकाशेदार नानाजी देशपांडे तसे नेरचा वतनदार गवई हे दोघेही देवगडच्या राजाचे अंकित असल्याने ते उमरेड व गिरडचा कारभार पाहत असताना लागून असलेल्या चिमूर भागावर त्यांचा डोळा होता. हा भाग वनमय असल्याने या भागात कोणीही येणार नाही असे त्यांना वाटत होते. परंतु हा भाग चंद्रपूरचा गोंडाचा बीरसिंग उर्फ बिरशा याच्या अधीनस्थ असल्याने या भागावर लक्ष ठेवण्यासाठी शिवूर असलेली आपल्या घराण्याची मैनाबाई हिची मोकाशेदार म्हणून चिमूर येथे नेमणूक केली. त्यावेळी चिमूरला फक्त 15 घराची वस्ती असून वनमय होती. त्यामुळे येथील महसूल फारच कमी मिळत असल्याने याकडे चंद्रपूरच्या राजाचे विशेष लक्ष दिले नव्हते. हा भाग निरंकूर करण्याचा विचार देवगडचा राजाचा होता. परंतु येथील गोंड राजाने या भागावर शूर मैनाबाई या स्त्रीची नेमणूक केल्याने देवगडच्या राजाचा मनसुबा जोडीस मिळाला. या स्त्रीने चिमूर या गावाची प्रगती केली. पुढे काय झाले यासंबंधीची माहिती पुस्तक वाचून झाल्यावर कळते. इ.स. सुमारे 600 वर्षापासून इतिहास लेखनाची परंपरा सुरू झाली असे समजले जाते. ही प्रथा आधी चालू असल्याने घडलेल्या बऱ्याच गोष्टी आधी समजतात. ते इतिहास लेखनामुळे पूर्वीच्या लोकांनी शिलालेख ताम्रपट व इतर लिहिलेले प्राचीन कागदपत्रे मिळत असल्याने ते वाचाव्यास मिळतात. ते यामुळे त्यासंबंधीचे पुस्तक ग्रंथ वाचणे जरुरीचे आहे. पालकाने इतिहासाचा अभ्यास करून आपल्या पाल्याला त्याची माहिती देणे व त्यांना वाचास लावणे जरुरीचे आहे. म्हणजे वाचाल तर वाचाल हेच खरे. सदर पुस्तक प्रसिद्ध करीत असताना प्रसंगी प्रकाशनाची व प्रसिद्धीची सर्वतोपरी व्यवस्था माझे मित्र पुत्र श्री आशिष देव यांनी सांभाळून माझे उपकार केले आहे. म्हणून त्यांच्याबाबत कृतज्ञता व्यक्त करणे समयोचित ठरेल. या पुस्तकाचे मुद्रण शोधण्याचे काम डॉक्टर अनिलराव काटकर यांनी सुंदररीतीने करून दिले. तसेच पुस्तकाचे मुखपृष्ठ श्री सुदर्शन बाळापात्रे यांनी सततच अक्षर जुळवण्याचे काम श्री सचिन ब्राह्मणकर यांनी उत्कृष्टपणे करून दिल्याबद्दल त्यांची शतशः आभारी आहे. या पुस्तकाला श्रीधर बलकी यांनी आशय गर्भप्रस्थान लिहून दिल्याबद्दल
त्यांचे पण आभार मानतो. त्याप्रमाणे मला प्रोत्साहन देणाऱ्या रसिकाचा पण तशा आभारी आहे. नमस्कार.